इंग्लिश बोलायला सुरुवात कशी करायची हे आपल्या आजच्या 10व्या एपिसोडमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहूया क्वेश्चन्स आणि आन्सर्स. क्वेश्चन आन्सर आपण कशा प्रकारे प्रॅक्टिस करू शकतो आणि कशा प्रकारे क्वेश्चन आन्सर प्रॅक्टिस करून आपण आपली इंग्लिश हळूहळू इम्प्रूव्ह करू शकतो ते आपण पाहूया. आणि नक्कीच क्वेश्चन आन्सर्स खूप महत्त्वाचे, कारण आपण बोलतो म्हणजेच काय करतो, आपण क्वेश्चन आन्सर्स बोलत असतो. जर मला कोणी विचारलं तू कुठे जात आहेस, मी त्याला सांगणार की मी मार्केटला जात आहे. वेअर आर यू गोइंग? आय एम गोइंग टू मार्केट. काल तुला सुट्टी होती का? ओके, देर वॉज हॉलिडे टू यू येस्टरडे? नो, आय डिड नॉट हॅव हॉलिडे येस्टरडे. ओके, उद्या तू काय करशील? व्हॉट विल यू डू टुमॉरो? टुमॉरो आय विल गो टू माय जॉब. तशा प्रकारे जो आपण बोलतो म्हणजेच काय करतो, आपण क्वेश्चन आन्सरच बोलत असतो. त्यामुळे हा पार्ट जर आपला व्यवस्थित झाला तर नक्कीच आपला कॉन्फिडन्स वाढतो आणि हळू आपण इंग्लिश चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह करू शकतो. तर आपण पाहूया क्वेश्चन आन्सरची आपण प्रॅक्टिस कशी करायची, त्याची कशी सुरुवात करायची. पण त्या अगोदर तुम्हाला मी माझी ओळख करून देतो. नमस्कार, मी गौतम पाटील, 0 to Hero इन इंग्लिश या प्लॅटफॉर्मचा मी संस्थापक आणि त्या 3 वर्षात 10,000 मराठी विद्यार्थ्यांना इंग्लिश कॉन्फिडंट बनवून त्यांचं भवितव्य घडवणे हा माझा ध्यास आहे. आता क्वेश्चन आन्सर्स आपल्याला खूप महत्त्वाचे, म्हणजे त्याची प्रॅक्टिस करायची. तर त्याचा एक फॉर्म्युला आहे, तो म्हणजे 4+1. आता 4+1 म्हणजे काय? तर 4 क्वेश्चन आन्सर आहेत, ते आपल्याला इझी वे मध्ये लिहायचे, म्हणजे एकदम त्याचं उत्तर एका ओळीमध्ये येणार अशा प्रकारे आपल्याला 4 क्वेश्चन आन्सर लिहायचे, एकदम इझी. व्हॉट आर यू डुईंग? आय एम डुईंग माय स्टडी. When will you meet me? I'll meet you in the evening. I'll meet you tomorrow. I'll meet you on Sunday. What did you buy? I bought a new mobile. अशा प्रकारे ज्या प्रश्नाचं उत्तर फक्त एका ओळीमध्ये आपण देऊ शकतो, ते आपल्याला दररोज 4 क्वेश्चन आन्सर करायचे. आणि 1 जो आहे त्याचं उत्तर आपल्याला कमीत कमी 4 ओळीमध्ये किंवा 6 ओळीमध्ये यायला पाहिजे असं आपल्याला प्रयत्न करायचा. सुरुवातीला आपल्याला मिस्टेक्स होतील, पण हळूहळू त्याच्यातून आपण नक्कीच इम्प्रूव्ह करणार. आता बिग क्वेश्चन आन्सर म्हणजे नेमकं काय? हाऊ डू यू स्पेंड युअर डे ऑन संडे? संडेला तुम्ही काय करतात? किंवा टेल मी अबाउट युअर फॅमिली, टेल मी अबाउट युअर बेस्ट फ्रेंड, टेल मी अबाउट युअर लास्ट पिकनिक experience, or when had you gone to village? Tell me something about your village. तशा प्रकारे एखादा टॉपिक आपण घेऊ शकतो, फ्रेंड, फॅमिली, विलेज, आणि त्याच्याबद्दल आपण 4 ओळी किंवा 6 ओळी आपल्याला लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अशा प्रकारे जर आपण प्रॅक्टिस केली तर नक्कीच आपली इंग्लिश इम्प्रूव्ह होईल. तर 4+1 आपल्याला का करायचे? कारण 4 जो आपण 4 क्वेश्चन आन्सर लिहितो, तर इंग्लिशमध्ये वाक्यरचना कशी व्यवस्थित लिहायची ते आपल्याला आयडिया येणार. टेन्सनुसार किंवा निगेटिव्ह किंवा मोडॅलिटी या गोष्टी आपल्याला हळूहळू समजतात. आणि आपण 1 जे आन्सर असतं त्याचं आपल्याला 4 to 6 लाईनमध्ये आपल्याला त्याचं उत्तर लिहायचं. ते का? कारण इंग्लिशमध्ये वाक्य कशी जोडली जातात ते आपल्याला समजतं, आणि एक वेळा वाक्य जोडली तर नक्कीच आपल्याला कॉन्फिडन्स येतो, आपण चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलायला शिकू शकतो. आणि एक वेळा लिहायला जमलं तर नक्कीच आपण बोलूही शकतो, कारण लिहिताना मग आपला हळूहळू कॉन्फिडन्स वाढतो, आपल्याला समजतं इंग्लिशमध्ये नेमके वाक्य कसे लिहायचे. तर हे करून बघा, नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये फायदा होईल आणि तुमची नक्कीच याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. मित्रांनो, मराठी विद्यार्थ्यांना योग्य आणि मोफत मार्गदर्शन मिळण्यासाठी आम्ही 0 to Hero इंग्लिश हा फेसबुक ग्रुप आम्ही सुरू केला आहे. आणि ह्या ग्रुपवर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करत असतो. जर तुम्ही मराठी मीडियमचे विद्यार्थी असाल आणि तुम्हाला इंग्लिश फ्लुएंटली आणि कॉन्फिडंटली बोलायला शिकायचं असेल तर हा आमचा फेसबुक ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांकडे प्रचंड प्रतिभा आहे, पण फक्त त्यांना इंग्लिशमध्ये व्यक्त होता येत नाही, म्हणून आयुष्यातील कितीतरी मोठ्या संध्या त्या गमावून बसतात. त्यामुळे मी माझ्या आयुष्याचं ध्येय घेतले की 3 वर्षात 10,000 मराठी विद्यार्थ्यांना मी इंग्लिश कॉन्फिडंट बनवेन, जेणेकरून कुठलीही चांगली संधी त्यांच्या हातून जाणार. जर तुम्ही त्यातले एक असाल ज्याला संधीचं सोनं करायचं, त्याने आमचा 0 to Hero हा फेसबुक ग्रुप नक्की जॉईन करा. आणि गौतम पाटील हा जो आमचा युट्यूब चॅनल आहे त्याला आपण सबस्क्राईब करा. या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल आणि जर तुम्हाला असं वाटलं असेल की नक्कीच हे माझ्या इंग्लिशसाठी इम्प्रूव्हमेंटसाठी आवश्यक आहे असं तुम्हाला वाटत असेल, तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तुमचा एखादा फ्रेंड असेल किंवा रिलेटिव्ह असेल ज्याला इंग्लिश शिकायची, त्याला हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. थँक्यू सो मच. हॅव अ ग्रेट डे. बाय.